हाय फ्रेंड्स, मी रोशनीज क्रिएटिव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते। तर 8 महिन्याच्या पुढील बाळासाठी एकदम हेल्दी, टेस्टी आणि बाळाच्या वजन वाढीसाठी एकदम उपयुक्त अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया। तर एकदम छोट्या साईजचा बटाटा घेतलेला आहे मी। बटाट्याचे साल काढून एकदम बारीक बारीक पीसेस केलेले आहेत आणि ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर पोहे खाण्याचे 4 चमचे मी तांदूळ घेतलेला आहे। तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय 4 पाण्याने आणि 15 मिनिटासाठी भिजत ठेवलेला होता। तर तांदूळ आणि बटाट्यामधलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे। गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकर एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे। त्यानंतर घरी बनवलेलं गाईचं तूप टाकलेलं आहे। तर घरी बनवलेलंच गाईचं तूप लहान बाळांसाठी यूज करायचं आहे। तर हे मी माझ्या हाताने स्वतः घरी बनवलेलं आहे गाईचं तूप। तर तूप हलकंसं वितळलं की त्यामध्ये आपल्याला 2 काळी मिरे टाकायची आहेत। त्यानंतर चिमूटभर जिरे टाकायचे आहे। तर काळी मिरे आणि जिरं एकसारखं परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून यामध्ये टाकायची आहे। त्यानंतर आपण धुतलेला हा बारीक कट करून घेतलेला बटाटा टाकायचा आहे आणि त्यानंतर भिजवून घेतलेला तांदूळ यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे। तर बटाट्याचे बारीक बारीक पीसेस करायचे आहेत। त्यानंतर हिंग टाकलेला आहे चिमूटभर। तर चिमूटभर हिंग टाकायचाच आहे जेणेकरून बाळाला पोटदुखीचा गॅसेसचा त्रास होत नाही, बाळाला अन्न पचण्यासाठी मदत होते। तर हे सगळे पदार्थ आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत। त्यानंतर बटाटा आणि तांदूळ बुडेल यापेक्षा थोडं जास्त पाणी टाकून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे। तर बटाट्याचे बारीक बारीक पीसेस केले की हे लवकर शिजतात। तर बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्हाला यामध्ये मीठ टाकायचं आहे। बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर यामध्ये मीठ टाकायचं नाही। त्यानंतर कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण वाफ निघाल्यानंतर कुकर थंड झालं की आपण पाहू शकतो एकदम छान असा बटाटा शिजलेला आहे, भात पण शिजलेला आहे। त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने किंवा घोटणीच्या साहाय्याने ह्या पद्धतीने घोटून घ्यायचं आहे। तर बाळाला खाऊ घालत असताना शक्यतो असे पदार्थ मिक्सरला लावायचे नाहीत। तर ह्या अशाच घोटणीच्या साहाय्याने तुम्ही बारीक करू शकतात। बाळ जर 6-7 महिन्याचं असेल आणि जर तुम्हाला हे खाऊ घालायचं असेल तर यामध्ये अजून जास्त पाणी टाकायचं आहे आणि हे पुन्हा 1 ते 2 शिट्ट्या लावून छान असं शिजवून घ्यायचं आहे। तर पातळ कन्सिस्टन्सीचं करायचं आहे। तर बाळाच्या एजनुसार आणि बाळ कितपत घट्ट पातळ खातं यानुसार तुम्हाला याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे। त्यानंतर हा कढीपत्ता आपल्याला यामधला काढून घ्यायचा आहे आणि काळी मिरीसुद्धा काढून घ्यायची, कारण ऑलरेडी कढीपत्ता आणि काळी मिरीचा फ्लेवर पूर्णपणे उतरलेला आहे यामध्ये आणि हे छान असं शिजलेलं पण आहे। तर बाळाला शक्यतो छान असं शिजलेलं द्यायचं आहे आणि तुमचं बाळ कितपत घट्ट पातळ खाते यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे आणि घट्ट पातळ बनवायचं आहे। तर बाळाला हे खूप जास्त हेल्दी आणि टेस्टी असं फूड आहे, कारण बटाटा बाळाच्या हेल्दी वजन वाढीसाठी उपयुक्त असतं आणि बटाट्याने बाळाचं वजनसुद्धा छान असं वाढतं। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा। तर आजची तुम्हाला ही पोटॅटो राईस रेसिपी, व्हाईट पोटॅटो राईस रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। थँक्स फॉर वॉचिंग।